नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं YouTube चॅनलवरती. आपल्याला माहिती आहे आमचा गोधडी शिवायचा उद्योग आहे. माझा व्हिडिओ पाहून 3 गोधड्या मला शिवायला आलेल्या होत्या. तर नऊवारी साडीचा वापर करून आपण या 3 गोधड्या शिवलेल्या आहेत. तर एका गोधडीमध्ये आपण 7 ते 8 अशा साड्यांचा वापर केलेला आहे. 7 ते 8 साड्यांचा वापर करून या 3 गोधड्या आपण शिवलेल्या आहेत. तर या गोधड्या मी तुम्हाला आता एक-एक करून ओपन करून दाखवतो. त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर आपल्यालाही अशा गोधड्या शिवून पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि माझा ॲड्रेस पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथूनही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर या गोधड्या मी कशा शिवलेल्या आहेत तर आता एक-एक करून आता आपण पाहूयात. तर ही पहिली गोधडी आहे. या गोधडीची फिनिशिंग आपण पाहू शकता. या जुन्या टाकाऊ साड्यांपासून आपण या गोधड्या बनवलेल्या आहेत. या गोधडीची लांबी जवळजवळ 7.5 फूट आहे व रुंदी 6 फूट आहे. ही फ्रंट बाजू आहे या गोधडीची. आता तुम्हाला मी याच गोधडीची रिअर बाजू दाखवतो. तर ही पहा, ही रिअर साईड आहे पहिल्या गोधडीची. रिअर साईड पण खूप चांगली झालेली आहे. आणि ही फ्रंट साईड आहे पहिल्या गोधडीची. तर या गोधडीची मी तुम्हाला लांबी आता टेपने मोजून दाखवतो. तर हे पहा, लांबी याची जवळजवळ 7.5 फूट आहे. तर ही पहा, ही दुसरी गोधडी आहे. पहिल्या गोधडीपेक्षा ही गोधडी थोडीशी मोठी आहे. तर या पण गोधडीची आपण फिनिशिंग बघू शकता. जुन्या टाकाऊ साड्यापासून बनवलेल्या या गोधडी. बॉक्स पण आपण 2 ते 2.5 इंचाचे असे बनवलेले आहेत. ही या दुसऱ्या गोधडीची फ्रंट साईड आहे. ही दुसऱ्या गोधडीची रिअर साईड आहे. रिअर साईड पण आपण व्यवस्थित शिवलेली आहे. ही पण गोधडी जवळजवळ 7.5 फूट लांबीला व 6 फूट रुंदीला आहे. आणि ही पहा, ही तिसरी गोधडी आहे. तिसरी गोधडीची पण आपण फिनिशिंग बघू शकता. ही नऊवारी साडी आहे. नऊवारी साडी लावल्यामुळे ही गोधडी थोडी मऊ झाली. या गोधडीची पण लांबी 7.5 फुटाच्या आसपास आहे आणि रुंदी 6 फूट आहे. या गोधड्यांमध्ये आपण 8 साड्यांचा 8, 9 साड्यांपर्यंत वापर केलेला आहे. याच गोधडीची आपण आता रिअर साईड पाहूयात. तर हे पहा, या तिसऱ्या गोधडीची ही रिअर साईड आहे. या गोधडीला जी आपण बॉर्डर लावलेली आहे ती बॉर्डर पण आपण जुन्या साड्यापासूनच लावलेली आहे. बॉर्डरवरती पण आपण जवळजवळ 3 टिप मारत असतो, कारण बॉर्डर आपली निष्ठू नाही म्हणून. आणि हे पहा, एक कोन आहे. या कोनेला पण असं या पद्धतीने आपण पॅक करून टाकतो. त्याच्यामुळे ही बॉर्डर कडक झालेली आहे. तर या 3 गोधड्या मी कशा शिवलेल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि अशा पद्धतीने मला सपोर्ट करत राहा.